मी कपकन स्पीकरवर टाकून वापस घेऊन घेत असतो. वापस स्पीकर बंद करतो टाकत नाही. बस माझी बाकी हा तुम्ही तेच करत जा म्हणते. Don't eat the dog. Don't eat the dog. दोन डब्बे Who eat the dog? Who's the dog? Lion. Don't eat the dog. Dog को कौन खा रहा dog को? हबीबी. कौन है रे हबीबी के मुके? John Larch. Somebody you can see. This is the underground pipeline. नाला. They have a very difficult process, and this is the metal box for the washing machine. And he is my friend Deva. This is the very most popular technician in the Maharashtra. इतना गहरा कौन से चार्जर जुड़े वाला ठेकेदार दिस इज ठेकेदार जय गुरु and So he is not together. He is contractor for plumber, but तुमचा दैनिक कोटा आज खत्म होणार आहे. तर मित्रांनो आता इथे आपण बंद करूया, कारण की आमचा जो दैनिक मेसेज आलेला आहे की तुमचा डेटा खतम झाला आहे म्हणते. नंतर कसं आहे तुम्हाला पण प्रॉब्लेम येणार. एलन गेट ठीक आहे. गोलूदा अंगुठा दाखवून द्या आपल्या सबस्क्रायबरला. अंगठा दाखवून द्या. सबस्क्राईब करा लवकर आम्हाला वरता आणा. धन्यवाद. आम्ही काम करू थकलो.